हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। नम ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। आज पण मी माझा व्हिडिओ जरा ऑफ ठेवते कारण गौरी माझ्या मांडीवर आहे। बरं, आता पहिल्या स्क्रीन दिसते का सर्वांना? बरं, आता मी पहिले थोडेसे प्रश्न विचारते। आजचं सांगायचं म्हणजे फक्त एक 20 मिनिटाचंच आहे, त्याच्या क्लास मी लवकर संपवते आणि मग उद्यापासून आपण वाचन करूया, 16 आणि 17 एकत्र करूया। हा, तर आता तुम्हाला मी पहिला प्रश्न जरासा आपण एक रिकॅप घेऊया म्हणजे मलाही समजेल। प्रथम मला विचारायचंय तुम्हाला, कालचा हे कसा वाटला? टॉपिक अवघड वाटला का समजायला? कसा वाटला? कोण सांगेल? म्हणजे मला पण म्हणजे मी सांगितलेलं तुम्हाला समजलं नाही हे माझ्या लक्षात येईल। समजलं समजलं सांगितलेलं, पण जर का वाचलं गेलं किंवा रिवाइज परत एखादा झालं ना तर पक्क होईल. थोडस ते गडबड होते कधीतरी, म्हणजे कन्फ्युजिंग थोडस वाटतं की हे पण असंच आहे ते पण तसंच आहे, सारखंच वाटतंय सगळं जरासं, म्हणजे रागानुगाच सारखं वाटतंय, त्यामुळे थोडस कन्फ्युजिंग, अगदी बारीक फरक त्यातला आहे तो। ओके, वाचलं की परत एकदा लक्षात येईल किंवा परत एखादी रिव्हिजन घेतली तर म्हणजे रिकॅप आता होईल आपला, तर कळेल परत। बरं, हरे कृष्ण। हा, आता रागानुगा भक्ती, रागानुगा साधना भक्ती जी आहे ती सुद्धा जेव्हा आपण रागानुगा साधना भक्ती करतो म्हणजे आपण भावभक्ती करतो असं नाहीये। आपण कुठल्या तरी त्या ज्या पहिल्या 7 पायऱ्या आहे ना, श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, निष्ठा, म्हणजे रागानुगा ऍक्च्युली अनर्थ निवृत्तीनंतर सुरू होते आणि आपण अजूनही जरा इनिशियल स्टेजेस मध्ये आहोत आणि भाव तेव्हा नॉट नेसेसरी की आपल्यामध्ये जो भाव आहे तो प्रकट होतोय। भावभक्तीमध्ये ते सगळे जे सिम्पटम्स आहेत की आपल्या शरीरामध्ये कंप निर्माण होणं किंवा आपल्याला डोळ्यातून अश्रुपात होणं, ते सर्व भावभक्तीमध्ये दिसून येतं। हा, तर आता जी आपण भावभक्ती करतोय, तर मला तुम्हाला विचारायचं की काल सांगितल्यापैकी जर तुम्हाला म्हटलं भावभक्ती म्हणजे काय, तुम्हाला अगदीच मला पुस्तकातून नकोय
की त्याची डेफिनेशन काय आहे. पण तुम्ही तुमच्या शब्दात सांगू शकाल का की भावभक्ती म्हणजे काय? म्हणजे मला समजेल की तुम्हाला किती समजलंय. सांगा बरं. किंवा तुम्ही हेही सांगू शकाल की भावभक्तीची वैशिष्ट्य काय आहेत. कोणालाच सांगायला येत नाहीये की भावभक्ती म्हणजे काय? एक डोळ्यात पाणी येणं इथपर्यंत अनुभवलं गेलंय. म्हणजे बरं. आपण साधना करताना की आपण जप करताना हे करताना असं, पण बाकीचं अष्टांग असं इतकं भाव नाही अजून अनुभवता आलं. म्हणजे हे खरं म्हणजे समजायला अवघड आहे. कारण आपण त्या स्टेजला पोहोचलेलो नाहीये. हं, परंतु आपण एक थोडंसं त्याचा बॅकग्राऊंड जो आहे ना, तो आपण समजू शकतोय, की भावभक्ती म्हणजे काय? आता इकडे मी तुम्हाला सांगितलं, की भावभक्ती तुम्ही इतकं तरी मला सांगू शकाल, की ही कुठल्या गुणामध्ये 3 गुणांमध्ये आपण करू शकतो का भावभक्ती? की शुद्ध सत्वात आपल्याला राहावं लागतं? शुद्ध सत्वगुणात राहावं लागतं. हां, शुद्ध सत्वात शुद्ध सत्व गुणात आपण भावभक्ती अनुभवू शकतो. नाहीतर आपण भावभक्ती अनुभवू शकत नाही. मग भावभक्ती मध्ये काय होतं, की जी ल्हादिनी शक्ती आहे. आता इकडे ल्हादिनी शक्ती म्हणजे आपण त्याला कृपा म्हणायची. ही जी कृपा आहे श्रीमती राधाराणींची, ती आपल्या हृदयामध्ये अ, येते आणि आपल्या हृदयामध्ये जे बीज आहे, कृष्ण प्रेमाचं जे बीज आहे, ते या मी तुम्हाला उदाहरण दिलेलं आठवतं का, की आपण जेव्हा साधं बीज जे आहे ते मातीमध्ये पेरलं जातं, तेव्हा ते जे बीज आहे त्याला सूर्याचा प्रकाश, मातीची ऊब अशी लागते. धरतीची ऊब लागते आणि मग ते अंकुरतं. त्याचप्रमाणे आपल्या हृदयामध्ये सुद्धा कृष्ण प्रेमाचं बीज आहे. मग ते कधी अंकुरतं? जेव्हा ही ल्हादिनी शक्ती म्हणजे श्रीमती राधाराणी यांची कृपा परंपरेद्वारा आपल्या हृदयामध्ये जेव्हा ती जाते, तेव्हा त्यावेळेला काय होतं? हे बीज अंकुरतं आणि मग आपण भावभक्ती आणि मग प्रेमभक्ती इकडे या स्टेजेसमध्ये आपण जाऊ शकतो. आणि मग मी तुम्हाला महाराज अंबरीशचं उदाहरण दिलं आणि मी तुम्हाला सांगितलं की जी शुद्ध भक्ती आहे किंवा आपण भावभक्ती सुद्धा म्हणूया, याचे 2 प्रकार असतात. चेष्टरूपा आणि भावरूप. आता चेष्टरूप भक्तिमय सेवा असते, ती म्हणजे जेव्हा आपण आपले प्रयत्न करतोय. म्हणजे आपला जो एन्डेव्हर आहे, आपला जो एफर्ट आहे, तो ट्रिगर असतो ॲक्टिव्हिटीसाठी. आणि भावरूप जेव्हा आपण भक्तिमय सेवा करतो, तेव्हा आपला जो भाव असतो, आपले जे इमोशन्स असतात, ते ट्रिगर बनतात. आता मी ती गोष्ट मी तुम्हाला गोष्ट नाही ती यशोदा मातेचं जे सांगितलेलं आहे ते समजलं ना तुम्हाला, की यशोदा माता लोणी करते. पण ते लोणी कृष्णासाठी करण्यासाठी ट्रिगर काय असतो? तिच्या मधला भाव. कुठला भाव असतो? तिला कृष्णावर खूप प्रेम असतं आणि तिला वाटतं, की असा आपला मुलगा जातो, इतरांच्या घरी जाऊन चोरी करतो आणि लोणी खातो, हे बरोबर नाही. मला माझ्या मुलाचं खूप प्रेम आहे. आज मी काय करीन, माझ्या ज्या सर्व दास्या आहेत, त्यांना सांगीन, की तुम्ही काही लोणी करायचं नाहीये. श्रीकृष्णांसाठी मी करणार आहे.
हा, तर इकडे जो ऍक्टिव्हिटीसाठी ट्रिगर आहे तो म्हणजे काय, कृष्णासाठी प्रेम. पण आपलं कसं असतं, ऑपोजिट असतं. आपण काय करतो, आपण श्रीकृष्णांना पहिल्यांदा लोणी करतो, मग आपण त्यांच्या प्रेमात पडू शकतो, त्यांच्यावर प्रेम करू शकतो. सारखं जेव्हा आपण कृष्णासाठी भोग करतोय तयार, तेव्हा आपल्याला सुद्धा इन रिटर्न काही ना काहीतरी मिळत असतं. ते म्हणजे काय, आपण कृष्णावर थोडं अधिक प्रेम करतो, थोडीशी अटॅचमेंट आपली जास्त होते. तर इतकं मी एक थोडासा तुम्हाला रिकॅप सांगितला. आणि पण भाव जे आहे हे याची तुलना एक सूर्याच्या एका किरणाबरोबर केली आहे, आणि प्रेम भक्ती जी आहे ती त्याची तुलना सूर्याशी केलेली आहे. म्हणजे क्वालिटी वाईज सूर्याचं किरण आणि सूर्य हे एकसारखे आहेत, पण डिस्टिंक्शन कुठे आहे, त्यांच्या क्वांटिटेटिव्ह इंटेन्सिटीमध्ये. तर आपण असं म्हणू शकतो की भाव म्हणजे आपल्याला आता समजलंय, म्हणजे थोडासा प्रकाश दिसतोय, ज्याप्रमाणे पहाट जेव्हा होते तेव्हा अंधार थोडा सरतो, आणि मग त्याच्यानंतर सूर्योदय होतो. तर इथपर्यंत आपलं झालं होतं. आता त्याच्या पुढे जास्त नाहीये, थोडंच आहे. आता भाव भक्तीची जी आपण म्हणूया प्रायमरी कॅरेक्टरिस्टिक आहे, मुख्य वैशिष्ट्य जे त्याचं आहे ते म्हणजे काय आहे, की आपण शुद्ध सत्व स्तरावर ही भक्ती करू शकतो, आणि या भक्तीमध्ये भाव आपल्यामध्ये उतरतो. म्हणजे उदाहरणार्थ एक उदाहरण दिलेलं आहे चैतन्य चरितामृतामध्ये, की ते नवाब हुसेन जे शाह होते, तर त्यांच्या इकडे एक नोकर होता की जो कृष्ण भक्त होता. आणि हा जो नोकर होता हा काय करायचा, हा अ, अ, त्यांना अ, मोराची जी पिसं होती त्याचा एक पंखा केलेला होता. एक मिनिट मी जरा दार उघडते. तर तो अ, त्याची सर्व्हिस होती की तो पंखा हे करायचा, या नवाबशाला पंखा द्यायचा. तर एक दिवस तिकडे मोराच्या पिसांचा असा पंखा ठेवलेला होता. तर मोराचा पंख बघून त्याला कोणाची आठवण आली, त्याला श्रीकृष्णांची आठवण आली. आणि श्रीकृष्णांची आठवण आल्यानंतर तिकडच्या तिकडेच त्याला चक्कर आली, म्हणजे श्रीकृष्णांची आठवण येऊन. तर अशा तऱ्हेने ही जी भावभक्ती आहे, आपण कुठली एखादी कृष्ण जी वापरतो ती गोष्ट बघितली की आपल्यामध्ये एकदम भाव दाटून येतात. आणि जर तुम्ही नॉर्मली सुद्धा जर मटेरियल लेवलवर बघितलं, तर असे भाव आपल्यामध्ये सुद्धा येऊ शकतात. उदाहरणार्थ आता समजा जर आता मी एका माझ्या मैत्रिणीचं उदाहरण सांगते. तर तिची मुलं, सॉरी मुलं नाही, तिची बहीण US ला असते. आणि एकदा मी तिच्या बरोबर गेले होते हॉटेलमध्ये, आणि आम्ही काहीतरी मसाला डोसा वगैरे असं मागवलं. तर मसाला डोसा आल्याबरोबर तिच्या डोळ्यात पाणी आलं. का, तर माझी बहीण तिकडे आहे आणि तिला हे खूप आवडतं, आणि तिला मिळत नाही वरच्यावर. म्हणजे इकडे तुमच्या लक्षात आला का भाव कसा असतो, की आता तो जो भक्त आहे तो कृष्णाच्या सेपरेशन मध्ये आहे, वियोगात आहे, आणि त्याला कृष्णाची खूप आठवण आलेली आहे, आणि भाव दाटून येतो. आता आपल्यामध्ये तसं होतं का, की मोराचं पीस नाही तर बासरी बघितल्यावर आपल्यामध्ये भाव दाटून येतो का? आपल्यामध्ये भाव दाटून येत नाही. तर
ही भावभक्ती आहे. आणि आता भावभक्तीपर्यंत आपण कसे पोचू शकतो? तर इकडे दोन हे दिलेल्या आहेत, म्हणजे 2 वेज टू अचीव भावभक्ती. एक मिनिट मी जरासं चालू करते हे स्लाइड्स. आणि काल मी तुम्हाला हे सांगितलं की आपलं जे हृदय आहे ते कसं होतं, भावभक्तीमध्ये असतं तेव्हा खूप असं सॉफ्ट होतं. म्हणजे जे आता कठोर आहे एकदम, आपण कृष्णांशी रिलेटेड कुठलीही वस्तू बघितली तर आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं का? सांगा बरं मला. नाही येत, पण नाही स्मरण येत. होतं. काय म्हटलं पुढे? स्मरण येतं, म्हणजे अशी गोष्ट बघितली, कारण आता आपण भगवद्गीतेत वाचतो ना, जसं आता पाण्यामधली चव कृष्ण आहेत, तर ते स्मरण येतं पण भाव येत नाही. हा, स्मरण येतं पण हा, भाव येत नाही. हा. तर इकडे आपल्याला असं दिसतं की स्मरण तर त्यांचं कंटिन्युअस असतं. पण भाव सुद्धा त्याच्यावर असतं. आणि मी तुम्हाला ते मटेरियल उदाहरण दिलं की इकडे सुद्धा आपल्याला तो भाव दिसतो, पण तो रिलेटेड असतो जे आपली माणसं असतात, किंवा एक काइंड ऑफ आपण म्हणूया एक सेन्स ग्रॅटिफिकेशनच असतं की आपली जी अटॅचमेंट खूप असते. हं, तर त्यामध्ये आपल्याला तो थोडासा भाव दिसतो. आणि मग जेव्हा भावभक्ती निर्माण होते त्याचा एक साईड प्रोडक्ट म्हणजे आपण वेगवेगळे रस जे आहेत ते अनुभवू शकतो. हं. आणि मग आपल्याला इच्छा काय होते, भावभक्ती जेव्हा आपल्यामध्ये निर्माण होते आणि जेव्हा आपलं हृदय खूप अगदी मऊ होतं, तेव्हा आपल्यामध्ये इच्छा काय होते, की आपल्याला असं वाटतं की मला कृष्णाची खूप सेवा करायची आहे. हां, आणि मला कृष्णाची प्राप्ती करायची आहे. मला कृष्णाची सेवा करून त्याला प्रसन्न करायचं आहे. आणि आपल्याला असं वाटतं की आपण कृष्णाच्या खूप जवळ आहोत. तो एक अनुभव आपल्याला येतो. आणि हे मी सांगितलं, प्रेमभक्ती म्हणजे सूर्य आणि सूर्याचा एक किरण म्हणजे भावभक्ती. हं. आता हे जी साधना भक्ती आहे आणि भावभक्ती आहे, याचं नातं काय आहे? काल मी तुम्हाला सांगितलं, साधना भक्ती म्हणजे एक्झिक्युटिव्ह. एक्झिक्युटिव्ह म्हणजे काय, की यू आर एक्झिक्युटिंग साधना भक्ती, म्हणून त्याला एक्झिक्युटिव्ह म्हटलेलं आहे. आणि भावभक्ती म्हणजे काय आहे, इफेक्टिव्ह आहे. म्हणजे इफेक्ट एक कारण आहे. भावभक्ती जर कारण आहे तर परिणाम, सॉरी, साधना भक्ती जर कारण आहे तर भावभक्ती हा परिणाम आहे किंवा इफेक्ट आहे. की साधना भक्ती जेव्हा आपण करतो तरच आपण भावभक्तीपर्यंत पोहोचू शकतो. तर जर भावभक्तीची प्राप्ती आपल्याला हवी असेल तर दोन तऱ्हेने आपल्याला ती मिळू शकते. एक म्हणजे आपण खूप सिरियसली जेव्हा साधना भक्ती करतो, सिरियसली डेडिकेटेड, आपल्या गुरूंचा आपण प्रत्येक शब्दनशब्द ऐकतोय, त्याचं पालन करतोय, जेव्हा अशा तऱ्हेने आपण साधना भक्ती करतो त्यावेळी आपण आपली प्रगती होते. आणि मग आपल्याला भावभक्तीची प्राप्ती होऊ शकते. आणि एक रस्ता आहे किंवा आणि एक मार्ग आहे ज्याने आपल्याला भावभक्ती मिळू शकते. आणि ती म्हणजे की जेव्हा आपल्यावर
एखाद्या शुद्ध भक्ताची कृपा होते, तेव्हा आपल्याला साधना भक्ती न करता सुद्धा डायरेक्टली आपण भावभक्तीपर्यंत जाऊ शकतो. आता आपल्याला श्रीला प्रभुपाद त्यांच्या तात्पर्यामध्ये म्हणजे स्पेशल मर्सी ऑफ कृष्णा ऑर इज प्युअर डिवोटीज याच्यावर भर देत नाहीयेत. ते काय म्हणतायत, आता उदाहरणार्थ समजा जर एका मुलाला उत्तम शिकायचंय आणि पैसे मिळवायचे, 3:15 झाल्यावर तुम्ही सांगा मला तुमचा क्लास कधी आहे सर्वांचा. हो, 3:15लाच आहे. बरं, मग मला एक 5 मिनिटं अगोदर जस्ट रिमाइंड करा की हो, चालेल. जेव्हा आपण आपल्याला एखाद्या मुलाला खूप पैसे मिळवायचे असतील तर त्याचे आई वडील त्याला काय सांगतील? त्याच्या आई वडील त्याला सांगतील का तू क्रिकेटर हो म्हणून, की ते सांगतील की तू अभ्यास कर, चांगली डिग्री घे आणि चांगले पैसे मिळव? काय सांगतील? सांगा बरं मला. पूर्वी कदाचित आपण पहिल्यांदा शिक्षण पूर्ण म्हणजे शिक्षणावरती भर दे, पण आता आजकाल जर काय शिक्षण बरोबर आहे. असेल, पण एखादं जर का शिक्षणावर स्किल असेल त्याच्याजवळ, तर तेही तेवढंच आपण पॅरलल डेव्हलप करू शकतो आता. पण पॅरलेल ती स्किल डेव्हलप करताना कुठेतरी घसरण्याची जी हे आहे, म्हणजे एखादा माणूस घसरू शकतो, चांगला प्लेयर एखादं असून घसरू सुद्धा. शकतो. पॉलिटिक्स एवढं आहे. बरं, आपण समजावून सांगू की क्रिकेट टीम मध्ये फक्त 11 जागा आहेत, म्हणजे आपण भर शिक्षणावर देऊ. आपण म्हणू ठीक आहे तुला क्रिकेट आवडतंय ना, पण तू ऍटलिस्ट एक डिग्री तरी घे, इतकं तरी आपण सांगू त्याला. गोल कदाचित पॉलिटिक्स आड येऊ शकेल, शिक्षणात ते आपल्या हातात आहे. तर इकडे किंवा आता समजा जर एखाद्याला पीएचडी डिग्री मिळवायची असेल, आणि मग आपण काय सांगू की तू अभ्यास कर, मनापासून अभ्यास कर, इकडे तिकडे वेळ घालवू नकोस, उत्तम शिक, असं चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये जा. पण आपण त्याला असं सांगू का की नाही नाही तू काय कर, तू क्रिकेटर हो किंवा मोठा टेनिस प्लेयर हो आणि आपोआप अनेक युनिव्हर्सिटीज आहेत जे तुला ऑनररी पीएचडी डिग्री देतील, असं आपण सांगू का त्यांना? सांगा बरं. नाही सांगणार असं. नाही सांगणार. तर त्याचप्रमाणे इकडे आपल्याला श्रीला प्रभुपादांनी तेच सांगितलेलं आहे की यू हॅव टू डू डेडिकेटेड स्पिरिच्युअल प्रॅक्टिस. mercy, special mercy of Krishna or his pure devotees, you must not wait for the special mercy to happen. तुम्ही तुमची जी साधना आहे ती खूप सिरियसली घेतली पाहिजे आणि मग तुम्हाला सिरियस स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करायची असेल तर ती शुद्ध भक्तांच्या संघामध्ये करा. म्हणून ते काय आपल्याला सांगतायत, प्रथम सांगतायत कॉन्स्टंट असोसिएशन ऑफ प्युअर डिवोटीज. कारण कॉन्स्टंट आता जो शुद्ध भक्त असतो तो कसा असतो, सिरियस असतो, त्याच्या प्रॅक्टिसमध्ये डेडिकेटेड असतो. आणि ही जी हे डेडिकेशन जेव्हा आपण बघतो ना इतर शुद्ध भक्तांचं, आपण लहान मुलांना पण सांगतो चांगली कंपनी ठेवा, तो अभ्यास ही तू या ज्या संघात आहेस ना या मुलांच्या, हे शाळा सुटल्यावर घरी दप्तर टाकतात आणि खाली फुटबॉल 4-5 तास खेळत असतात. असं जर आपण आपल्या मुलाला बघितलं करताना तर आपल्याला काळजी तरी वाटेल आणि आपण त्याला सांगायचा प्रयत्न करू की या मुलांबरोबर खेळू नकोस. तसंच श्रीला प्रभुपाद आपल्याला सांगतात की कॉन्स्टंट within the constant association of pure devotees, the ardent desire to serve Krishna takes birth. हे पाहिजे आपल्यामध्ये, पहिल्यांदा इच्छेने उगम घेतला पाहिजे की मला सिरियस व्हायचंय या भक्ती करण्यामध्ये. तर हे जे आहे हे आपल्याला शुद्ध भक्ताच्या संघात मिळतं आणि आपल्याला तेच
भक्ती करण्याची जी इच्छा आहे किंवा स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करण्याची सिरियसली, हे आता तुम्ही सगळ्यांमध्ये मला सिरियसनेस दिसतोय, हे कशामुळे झालंय? हे श्रीला प्रभुपादांनी ही जी तात्पर्य लिहिलेली आहे ही इतकी शक्तिशाली आहे की त्याच्यामुळे कुठेतरी आपली साधना सदैव प्रगत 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 होत चाललेली आहे. हा, तर आपला गोल काय पाहिजे जेव्हा आपण एकत्र येतो, की श्री कृष्णांबद्दल ऐकायचं, श्री कृष्णांची कथा ऐकायची, त्याच्या शुद्ध भक्तांची कथा ऐकायची आणि हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन करायचं. आणि मग अशा असोसिएशन मध्ये काय होतं, आपलं हृदय जे आहे ते हळूहळू शुद्ध होतं आणि मग आपल्याला कृष्णाप्रती भाव निर्माण होतो आणि भावभक्तीमध्ये आपण जातो. आता जो शुद्ध भक्त असतो तो काय करत असतो? सदैव चॅन्टिंग करत असतो, तो सदैव श्रील प्रभुपादांच्या इन्स्ट्रक्शनचं पालन करत असतो, तो जणू काही श्रीकृष्णांवर ध्यानच करत असतो. तर आपल्याला श्रील प्रभुपादांनी भर दिलाय की भावभक्ती ही थ्रू साधना भक्ती आपण आपल्याला त्याची प्राप्ती होऊ शकते. तर आता भावभक्ती ही आपल्याला आपल्या साधनेने मिळू शकते. मग कुठली साधना आहे? की जेव्हा तुम्ही वैधी साधना भक्ती करता तेव्हा तुम्ही वैकुंठापर्यंत जाऊ शकता. पण जेव्हा तुम्ही तीच वैधी साधना भक्ती तीच आहे, पण आता एका रागात्मिका भक्ताच्या खाली आपण करतोय, त्यांचं अनुसरण करतोय, मग आपलं प्रमोशन कुठे होतं? गोलोक वृंदावन. आता तुम्हाला मिनल माताजी समजलं का? रागानुगा भक्ती, वैदी साधना भक्ती, भाव भक्ती. आतापर्यंत आपण साधना भक्ती करत होतो त्यातलीच पुढची पायरी असं आता जाणवत आहे. त्यातलीच पुढची पायरी म्हणजे साधना भक्ती दोन पण प्रकारची असते. वैदी साधना भक्ती, रागानुगा साधना भक्ती, दोन्ही तऱ्हेने आपल्याला प्राप्ती होते. बाय वैदी साधना भक्ती वैकुंठ, बाय रागानुगा साधना भक्ती गोलोक वृंदावनाची प्राप्ती होते. आणि त्याच्याकरता शुद्ध आणि मग त्याची जी पुढची स्टेप आहे, रागानुगा साधना भक्ती प्रॅक्टिस करतो, वैदी साधना भक्ती प्रॅक्टिस करता करता आपल्याला भाव पण निर्माण होतो. आलं तुमच्या लक्षामध्ये? आता इकडे त्यांनी अनुभव नाही अजून आला म्हणून ते थोडस अवघड वाटतंय. हा, वैदी साधना भक्ती. आता 3:15 वाजले का की आहे वेळ? मला सांगा. 5 मिनिटं चालेल अजून. वैदी साधना भक्ती आहे याचं उदाहरण नारद मुनी आहे. त्यांनी काय केलं, जे भक्ती वेदांत होते त्या भक्ती वेदांतांची त्यांनी खूप सेवा केली. आणि खूप सेवा केली आणि जे शास्त्रामध्ये जे काय दिलं होतं त्याप्रमाणे त्यांनी त्याचं पालन केलं आणि त्यांना नित्य त्या भक्ती वेदांतांकडून कृष्ण कथा ऐकायला मिळाली आणि परफेक्शन झाल्यावर मग आपलं प्रमोशन कुठे होतं? वैकुंठात होतं. असं. तर आपल्याला ही झाली वैदी साधना भक्ती. आणि रागानुगा साधना भक्ती म्हणजे जेव्हा आपण रागात्मिका भक्ताची जेव्हा आपण त्यांचं अनुसरण करतो, मग आपण कुठे जातो? गोलोक वृंदावनात जातो. मग इकडे त्यांनी आता प्रल्हाद महाराज हे जेव्हा कयादूच्या गर्भात होते त्यावेळेला त्यांच्यावर विशेष कृपा झाली. कोणाची? नारद मुनींची झाली. आणि नारद मुनींची विशेष कृपा झाल्यामुळे त्यांना जेव्हा ते जन्मच त्यांनी घेतला तर ते भावभक्ती मध्येच होते. आलं तुम्हाला लक्षात ही कशी आहे भक्ती? की आपल्याला साधना भक्तीने
भावभक्तीची प्राप्ती होऊ शकते आणि आपल्याला बाय स्पेशल मर्सी ऑफ कृष्णा और हिज डिवोटीज तेव्हा सुद्धा आपल्याला भावभक्ती निर्माण होते. पण आपल्याला शिला प्रभुपादांनी स्ट्रेस कशावर केलंय? रेग्युलेटेड अँड डेडिकेटेड वैधी साधना भक्ती. हे तुम्हाला ही पहिली स्टेप आहे. हे आपल्याला इकडे यांनी सांगितलंय आणि इकडे एक उदाहरण पण दिलेलं आहे, पण ते पूर्ण दिलेलं नाहीये उदाहरण. तर यामध्ये एक प्रल्हादची गोष्ट सांगितली आहे आणि एक चंद्रकांती नावाची एक सुंदर मुलगी होती आणि ती रोज टेम्पलमध्ये जायची. एक दिवस तिला कृष्णाप्रती इतकं आकर्षण निर्माण झालं आणि तिला नृत्यकला अवगत होती. ती कृष्णासमोर नृत्य करायला लागली. तर संध्याकाळ झाली, रात्र झाली, तरीही ती थांबू शकली नाही आणि हे जे ती नृत्य करत होती तर याचं इमिटेशन कोणी करू शकत नाही. म्हणजे डान्सिंग फॉर 12 आवर्स हे अवघड आहे. आपण 1-2 तास इमिटेशन करू शकतो. तर जेव्हा असं झालं तर इकडे हे जे उदाहरण आहे तर इकडे आपल्याला समजतं की तिच्यावर विशेष अनुग्रह झाला होता, तिच्यावर विशेष कृपा झाली होती. मग इकडे आपल्याला समजतं ही विशेष कृपा श्री कृष्णानीच जे अर्चविग्रह रूपामध्ये त्या मंदिरामध्ये होते त्यांनीच या चंद्रकांतीवर कृपा केली. तर अशा तऱ्हेने ही जी भावभक्ती आहे ही अशा तऱ्हेने आपल्याला मिळू शकते. तर आता तुम्हाला काही याच्यावर प्रश्न आहेत का? आता ही जी विशेष कृपा आहे एक मिनिट. ही जी विशेष कृपा आहे ही कशी मिळू शकते? बाय वाणी म्हणजे थ्रू स्पीच, दर्शनानी किंवा ती हृदयातून ट्रान्समिट होते स्पेशल मर्सी. आता बाय स्पीच, आता बाय दर्शन मी तुम्हाला सांगितलं की ती जी चंद्रकांती होती तिकडे जे श्रीकृष्ण अर्चविग्रह रूपात तिकडे होते त्यांनी तिच्यावर कृपा केली. मग बाय स्पीच हे कुठलं उदाहरण आहे की प्रल्हाद महाराजांनी नारद मुनींची वाणी ऐकली होती. ते गर्भात असताना त्यांनी प्रत्यक्ष नारद मुनींना बघितलं नव्हतं आणि जेव्हा नरसिंह देवानी हिरण्यकश्यपूचा वध केला त्यावेळी प्रल्हाद महाराजांनी पहिल्यांदा नारद मुनींना फेस टू फेस बघितलं. पण त्याच्या ते गर्भात असताना असं म्हटलंय की त्यांनी श्रीमद भागवतम नारद मुनींकडून 100 दिव्य वर्ष 100 सेलेस्टियल इयर्स ऐकलं होतं आणि ते ऐकत होते. जसे जसे ते ऐकत होते तसे तसे एक मिनिट जसे जसे ते ऐकत होते प्रल्हाद महाराज तसे ते एव्हरी मिनिट श्री कृष्णांच्या स्मरणात होते. आणि पण त्यांनी नारद मुनींना फेस टू फेस कधी बघितलं? जेव्हा त्यांनी हिरण्यकश्यपूंचा वध केला तेव्हा. आणि ती वाणी सुद्धा इतकी स्ट्रॉंग होती की जस्ट बाय वाणी ऐकून सुद्धा तुम्हाला त्या भक्ताची स्पेशल मर्सी मिळू शकते. आणि बघा हिरण्यकश्यपू कसा होता की सर्वजण हिरण्यकश्यपू जे काय म्हणेल ते ऐकत होते. सर्वजण त्याच्या राज्यामध्ये फक्त एक मुलगा ऐकत नव्हता. तो म्हणजे त्यांचाच मुलगा आणि त्याचं नाव होतं
प्रल्हाद महाराज. आणि हिरण्यकश्यपूनी सगळं आपला फोकस कोणावर ठेवला? प्रल्हाद महाराजांवर ठेवला. याला कसं मारायचं, याला मी काय करू. आणि असा फोकस त्या फक्त एका मुलावर त्यांनी ठेवला आणि सगळं त्यांचं गेलं, त्यांचं राज्य गेलं, त्यांचं जीवन समाप्त झालं. तर आपल्याला एक लक्षात ठेवलं पाहिजे, आपलं सुद्धा कधीतरी आपला फोकस कुठल्या तरी आयुष्यातल्या एकाच प्रॉब्लेमवर होतो आणि आपला लॉस काय होतो, की आपला लॉस म्हणजे भक्तीच्या थ्रू आपल्याला जे जे काय मिळणार आहे, ज्या ज्या शाश्वत गोष्टी मिळणार आहे, त्या सगळ्याचा लॉस होतो. तर आता हे भावभक्तीचं मी तुम्हाला सांगितलं थोडं थोडं. आणि आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? तुम्ही मला विचारा. मी हे बंद करते रेकॉर्डिंग. एकदा आपण स्लाइड्स बघूया का, म्हणजे मला लक्षात येईल काही. हे इकडे त्यांनी सांगितलंय, इकडे त्यांनी थ्रू स्पेशल मर्सी मध्ये कृष्णाची कृपा सांगितली आहे, डिवोटीज मर्सी. आणि ही हृदयातून सुद्धा होऊ शकते. म्हणजे त्याचं उदाहरण त्यांनी शुकदेव गोस्वामी दिलंय. मग आता मी तुम्हाला सांगितलं की वैदी साधना भक्तीचं उदाहरण काय आहे, नारद मुनी आहे. आणि कपिल देवानी 3ऱ्या स्कंदामध्ये सांगितलंय की तुम्हाला जर वैदी भक्ती पर्यंत पोचायचं असेल आणि मग भाव भक्तीची प्राप्ती होण्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे? सर्व्हिस अँड असोसिएशन विथ ऍडव्हान्स डिवोटी. मग आपल्याला काय केलं पाहिजे? सतत शील प्रभुपादांनी काय लिहिलंय, काय सांगतायत आपल्याला, ते ऐकलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण आचरण केलं पाहिजे. आणि या सर्वांनी काय होईल? कृष्णाकडे आपली अटॅचमेंट थोडी वाढेल, थोडंसं प्रेम निर्माण होईल, थोडीशी भक्ती निर्माण होईल. आणि जितकं आपण खूप सिरियसली आणि डेडिकेटेडली ऐकू, तितका आपला प्रोग्रेस खूप रॅपिडली होईल. हे मी चंद्रकांतीचं तुम्हाला उदाहरण दिलं. हा, आता हे साधना भक्तीचं मी तुम्हाला सांगितलं की कृष्ण हे नारद मुनी, मी तुम्हाला उदाहरण दिलं, नारद मुनी हे प्रल्हाद महाराजांकडे बोलले आणि त्या भावभक्ती मध्येच त्यांचा जन्म झाला. दर्शन मध्ये त्यांनी हे दिलंय, स्कंद पुराणामध्ये मृगारीचं उदाहरण दिलंय की केवळ नारद मुनींनी त्या मृगारीवर एक नजर टाकली आणि लगेच त्याच्या हृदयामध्ये परिवर्तन झालं. आणि हृदयाचं त्यांनी दिलंय की शुकदेव गोस्वामी, की यांना भावभक्ती झाली जेव्हा त्यांनी यांचं जे व्यासमुनी आहेत, ते आपल्या पत्नीला भागवत कथा सांगत असताना त्यांनी ऐकलं. तर हे त्यांनी सांगितलंय की हे हृदयातून आलं, म्हणजे त्यांना श्रीकृष्णांनी आशीर्वाद दिला. हा, स्पेशल मर्सी मध्ये स्पेशल मर्सी मध्ये मी तुम्हाला प्रल्हाद महाराजांचं सांगितलं आणि मृगारी. नारद मुनींच्या आशीर्वादांमुळे
दोन्ही प्रल्हाद महाराज आणि मृगारी हे दोन्ही भावभक्तीमध्ये स्थित झाले. हं, आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? तर मला विचारू शकता.